kok. Aku pasang kok. Are, Lolia. Nggih, tahu rete. Tahu ya. Foto
ना हांव तशीच केन्नाच बोलचो ना कित्याक फक्त मीच मोग करता Yes, yes. Okay. Okay, okay. Yeah, just now I reach at home. Okay? Okay, bye. I will call you later. Okay. मुझे वाट होता है अब आमच्या ऑफिसात घडतात नाही कोणाचे अजून बोलल्यात सगळे आपल्यात मुलचे गव्हर्नमेंट ऑफिसात शिकवत नसलेल्या मुलच्या खाल्ल्या आणि सगळं चुकी लागतात ह्याच्यापासून टाईप करतो बरं आणि टाईप केल्यापासून कितलं मिस्टेक होतं त्यांच्या कामपासून माझा बचत तुमका खड्ड्याचे भरपूर त्रास झाले आता नोव्हेंबराच्या 1 तारखे उपरांत रस्त्याचे एकूण खड्डे दिसला आणि खड्डे दिसती पडला जाल्यार पीडब्ल्यूडी खड्ड्याकडे कारवाई केली गेली वयतली पोलीस काय लोक मेल्या उपरांत वाखाण जातली केन्ना अपशब्दांतल्यान ही उतरां भायर सरतात मनशाक mortoch valor